नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण एक मराठी कविता ऐकूया। शब्दाचे सामर्थ्य। शब्दांना खूप वजन असतं। शब्दच माणसाची किंमत ठरवतात। शब्दामुळेच माणसं जोडली जातात, तोडली जातात। काहींच्या शब्दामुळे आपल्याला खूप वाईट वाटतं, दुःख होतं, मनाला घाव पडतात, जखमा होतात। शरीराच्या जखमा बऱ्या होतात, मनाच्या बऱ्या लवकर होत नाहीत। एखाद्या वेळेस कोणी बोललं की ते खूप लागतं, ते शब्दच झुमणारे असतात। तसंच कुठल्याही दुःखात, निराशा असताना, संकट असताना काही व्यक्तींच्या शब्दानेच तशा वेळेत कठीण समयी मनाला उभारी मिळते। माणूस सावरायला ते शब्द मदत करतात। अशा शब्दाच्या अनेक गोष्टी सांगता येतील। शब्द एकदा सुटला, तोंडातून निघाला की तो मागे घेता येत नाही। आपण नंतर माफ करा, सॉरी म्हणतो, तो भाग वेगळा, पण गेलेले शब्द परत येत नाही। जसं धनुष्यातून तीर जातो, बाण जातो, तो परत फिरवता येत नाही, तसंच शब्दांचं आहे। माणसाने आयुष्यात किती कमवलं, संपत्ती काय केलं, ते महत्त्वाचं आहे। जगण्यासाठी संपत्ती हवीच असते, पण त्याच्या मृत्यूनंतरही जे इतरांना, त्याला ओळखणाऱ्या माणसांना आठवतात ते त्याची कामं आणि त्याचे शब्द। तो या प्रसंगी असा बोलला होता, किंवा मला त्याने खूप धीर दिला होता, असे शब्द आहेत। माणूस जन्मल्यानंतर जे बाळ जन्मतं तेव्हा बाजूला माणसं असतात, ती आसुसलेली असतात त्या शब्दासाठी। जेव्हा मूल सुरुवातीला रडतं, नाही तर त्याला रडवतात, तो त्याचा पहिला स्वर असतो, शब्द असतो। नंतर जेव्हा तो मूल मोठं होतं, बाळ हळूहळू मोठं होतं आणि द द द दा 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 आई असं काय बोलतो, तर त्या शब्दाला सुद्धा आपण किती आसुसलेले असतो, किती कौतुकाने ते शब्द आपण ऐकतो, आनंदाने। असे शब्दाचं महात्म्य सांगावं तेवढं कमीच आहे। म्हणजे शब्दाचं सामर्थ्य सांगायला आपले शब्द कमी पडतील, इतकं ते आहे। आता आपण थेट कविता ऐकूया। शब्दाचे सामर्थ्य। शब्दाचे सामर्थ्य। शब्दा ऐशी धार, दुजा नसे अवजार। शब्दा ऐशी धार, दुजा नसे अवजार। मोजून करा वापर, वर्मी होत असे वार। शब्द करीती घाव। शब्द करीती घाव, शब्दाचे जाणावे मर्म। शब्द करीती घाव, शब्दाचे जाणावे मर्म। शब्दाची ठरती मलम, शब्दाला जागणेच धर्म। आता माणूस पावलोपावले आपले शब्द बदलतात, फिरवतात। राजकारणीच नाही, सर्वसामान्य माणसं आपण सुद्धा हातोहाती फसवतात, शब्दाला जागत नाहीत। पण इथे काय म्हटलंय, शब्दाला जागणेच धर्म। शब्द करती घाव, शब्दाचे जाणावे मर्म। शब्दच ठरती मलम, शब्दाला जागणेच धर्म। शब्द मधुर उच्चारावा। शब्द मधुर उच्चारावा, शब्दाने माणूस जोडावा। शब्द मधुर उच्चारावा, शब्दाने माणूस जोडावा। शब्दाची दुवा ठरावा, जोडणारा पूल ठरावा। जोडणारा पूल व्हावा। शब्दाची अस्त्रशस्त्र। शब्दाची अस्त्रशस्त्र, शब्दांची किमया न्यारी। शब्दाची अस्त्रशस्त्र, शब्दांची किमया न्यारी। शब्द करती जखम दुसरी, शब्दानेच मिळे उभारी। शब्दात हवे सत्व। शब्दात हवे सत्व, शब्दातून कळे तत्व। शब्दात हवे सत्व, शब्दातून कळे तत्व। शब्दांना असे महत्व, तेच ठरवती व्यक्तिमत्व। शब्दांना असे महत्व, तेच ठरवती व्यक्तिमत्व। शब्दांचे थोर सामर्थ्य। शब्दांचे थोर सामर्थ्य, जाणून घ्यावा अर्थ। शब्दांचे थोर सामर्थ्य, जाणून घ्यावा अर्थ। शब्द ठरावे सार्थ, शब्दाविन सारे व्यर्थ। शब्दाविन सारे व्यर्थ। शब्द सुटलेला तीर। शब्द सुटलेला तीर, न घेता येई माघार। शब्द सुटलेला तीर, न घेता येई माघार।
शब्दाने मिळे सन्मान, शब्दाने मिळे सन्मान, शब्द करीती लाचार, शब्दाने मिळे सन्मान, शब्द करीती लाचार. कुणी घालून मोगम शब्दसुमनांच्या माळा, कुणी घालून मोगम शब्दसुमनांच्या माळा, बेसाव ठेवून हलकेच कापते ते गळा. कुणी घालून मोगम शब्दसुमनांच्या माळा, बेसावट ठेवून हलकेच कापती ते गळा. फसू नये गोड शब्दांना, ओळखावे ऐशा चांडाळा, फसू नये ऐशा गोड शब्दांना, ओळखावे ऐशा चांडाळा. सज्जने मिळती भाग्याने काही, सगळेच वाईट नसतात. सज्जने मिळती भाग्याने काही, जे लावती लळा. असो किती संपत्ती, त्याहून थोर शब्द संपत्ती, असो किती संपत्ती, त्याहून थोर शब्द संपत्ती. बाकी काही न उरे परंतु शब्दच उरती मरणांती, बाकी काही न उरे परंतु शब्दच उरती मरणांती. मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली तर लाईक करा. तुम्हाला कशी वाटली ते जरूर कमेंट लिहून कळवा. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. आणि ह्या चॅनलवर जवळपास 250 कविता आहेत मराठी मालवणी. तुम्हाला सवड मिळेल तसे ते ऐका. तुमच्या काही सूचना असतील तर जरूर कळवा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुना कोणाचा राहिला असेल ते चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आता येणाऱ्या 20 तारीखला आपल्या सर्वांचा लाडका क्रिकेटर वीरेंद्र सेहवाग याचा 45वा वाढदिवस आहे. तर तेव्हा आपण त्याच्या क्रिकेटवर, त्याच्या आयुष्यावर किंवा क्रिकेट जीवनावर लिहिलेली क्रिकेटचा वाघ वीरेंद्र सेहवाग ही कविता ऐकूया. परत भेटू.